गोव्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेल्या ओंकार नावाच्या टस्कर हत्तीने मडुरा, कास आणि सातोसे परिसरात गेल्या काही दिवसांपासून अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. आज या हत्तीने मडुरा-सातार्डा मार्गावरील काळा आंबा येथे तब्बल 1 तास ठिय्या मांडल्याने दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ओंकार हत्ती दुपारी अचानक भर रस्त्यावर उतरला आणि तासभर तिथेच थांबून राहिला. हत्तीला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. हत्ती काही केल्या रस्त्यावरून हटत नसल्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची चांगलीच धाकधूक वाढली होती. तसंच जवळच कोकण रेल्वेचा मार्ग असल्याने हत्ती तिकडे जाऊ नये यासाठी वनविभागाचे पथक खबरदारी घेत होते. अखेर कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून हत्तीला भातशेतीच्या दिशेने पिटाळले. दरम्यान ओंकार हत्तीला पकडण्यासाठी वनविभागाने तयारी सुरू केली असून वनताराची टीम जिल्ह्यात दाखल झाली आहे. येत्या 2-3 दिवसात हत्तीपकड मोहीम पूर्ण होईल असा विश्वास जिल्हा उपवनसंरक्षक मिलिंद शर्मा यांनी व्यक्त केला आहे.